पाचोरा ते मोंडळा रस्त्यावर सालासर जिनिंग जवळ पेजो रिक्षाला मारुती कारने धडक दिल्याने 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. पाचोऱ्याहून निंबोरीकडे जाणाऱ्या पेजो रिक्षाला मारुती कारने जोरदार धडक दिली. या अपघातात 5 जण जखमी झालेत. यात 4 पुरुष 1 महिला जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींना काँग्रेस आरोग्य सेवा सेलचे प्रदेश सरचिटणीस सचिन सोमवंशी यांच्यासह नागरिकांनी तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केले. जखमींमध्ये संगीता पाटील, विकास सुभाष नरवळे, भाऊसाहेब देशमुख, दादा शेळके, कार्तिक पाटील यांचा समावेश आहे. त्यांच्यावर डॉक्टर सागर गरुड, डॉक्टर प्रवीण देशमुख, डॉक्टर संदीप इंगळे आदींनी उपचार केलेत. धुळे शहर आणि परिसरात होळी आणि धुळवडीचा सण मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पडला. शहरातील सर्व राजकीय पक्षांच्या वतीने मंडपासमोर धुळवड खेळण्यात आली, तर गली नंबर 6 मध्ये सर्वधर्मी होळी साजरी करण्यात आली. या सणाचा लहान मुले तसेच महिलांनी देखील सहभाग घेऊन आनंद द्विगुणित केला. धुळे शहर आणि परिसरात होळी आणि धुलिवंदनाचा उत्सव साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी डीजेच्या तालावर आणि पाण्याच्या फवऱ्यात धुंद होऊन नाचून होळी सण साजरा करण्यात आला. यावेळी लहान मुले महिलांसह तरुणांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला. सालागाधाप्रमाणे यंदाही धुळे शहरात मनपासमोर सर्व राजकीय पक्षांच्या वतीने धुळवड साजरी करण्यात आली. भाजपाचे जिल्हा अध्यक्ष अनुप अग्रवाल यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी शहरातील वेगवेगळ्या चौकात जाऊन होळी साजरी केली. सर्व पक्षीय होळींमध्ये अनुप अग्रवाल, महापौर चंद्रकांत सोनार, हिरामन गवळी, भूपेंद्र लहांगे, रणजित भोसले, चंद्रकांत महाजन, अजित राजपूत आदी पदाधिकाऱ्यांनी डीजेच्या तालावर तिरकत धुळवड साजरी केली. साजरी करण्यात आली. यावेळी DYSP सचिन हिरे, रईस अंसारी, बाळकृष्ण चौधरी, संदीप चौधरी आदी सर्व धर्मांचे नागरिक उपस्थित होते. नव भारत मित्र मंडळाच्या या होलिका उत्सवाच्या होलीला आम्ही सुरुवात केली आहे. या निमित्ताने नव भारत मंडळाने जो हिंदू मुस्लिम एकतेचा आणि शांतीचा संदेश दिला आहे, त्या दृष्टीने मी मंडळाचा आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे पोलीस विभागाच्या दृष्टीने आवाहन करतो की उद्याचं धुलिवंदन आणि येणारं निवडणुका ज्या आहेत त्या अनुषंगाने धुळेकर जनतेने जे आपलं सामंजस्याचं खूप चांगलं प्रदर्शन महानगरपालिका इलेक्शनमध्ये केलं आहे, ती जी एकता आहे आणि शांतता टिकून राहील अशी अपेक्षा बाळगतो. आणि होलीवंदन धुलिवंदन नाही तर सर्व सण उत्सवाच्या जनतेला शुभेच्छा देतो. आज नव भारत मित्र मंडळ गली नंबर 6 के अंदर होली उत्सव मनाया जा रहा है. हिंदू मुस्लिम सब समाज के लोग हम लोग सब मिल के होली का जो प्यारा त्यौहार है प्यार से मनाए जा रहे हैं. और हमारे हीरे साहब जो यहाँ के SP साहब हैं धुलिया शहर के, इनके हाथ से शुरुआत हुई है.
इस साल का जो त्यौहार है होली का, बड़ी सादगी से हम लोग मना रहे हैं कि आज हिंदुस्तान के अंदर हमारे 40 नौजवान जो शहीद हुए एक गम का मुकाम है, इसलिए हम लोग बहुत सादगी से होली का त्यौहार मना रहे हैं। और इस त्यौहार के साथ साथ हम लोग एकता और अखंडता का एक मैसेज दे रहे हैं। सभी लोगों से गुजारिश है कि अमन और शांति बरकरार रखें, हिंदुस्तान में हम सब एक हैं और एक रहेंगे इंशाअल्लाह ताला। जय हिंद, जय भारत। शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर। धुळे जिल्ह्यात साजरा करण्यात आलेल्या जलजागृती सप्ताहाचा शुक्रवारी झाला समारोप। शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या पार्श्वभूमीवर सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने करण्यात आले एक दिवशीय अन्नत्याग आंदोलन। लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक अधिकारी डोईफोडेंनी घेतली बैठक। पाचोरा मंडळा रस्त्यावर झालेल्या अपघातात 5 जण झाले जखमी। आणि धुळे शहरात सर्वधर्मीय तसेच सर्व राजकीय पक्षांच्या वतीने साजरा करण्यात आला होळीचा सण। याचबरोबर सिटी चॅनल बातमीपत्र संपले। पुन्हा भेटूया पुढील प्रसंगात, तोपर्यंत नमस्कार।